नमस्कार. तुम्हा सर्वांचं मराठी पाककला किचनमध्ये मी दीप्ती मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत पालक चाट. त्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे ते बघूया. साखर घातलेलं दही घेतलंय, चिंचेची चटणी, तांदळाचं पीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक शेव, डाळिंबाचे दाणे, बारीक चिरलेला कांदा, पुदिन्याची चटणी, बारीक चिरलेला टोमॅटो, मीठ, हळद, चाट मसाला, ओव्याची पूड, खाण्याचा सोडा, लाल तिखट, खारी बुंदी, 2 वाट्या बेसन आणि पालकची पानं धुवून पुसून घेतलेली आहेत. आता मी बेसनमध्ये तांदळाचं पीठ टाकते 4 चमचे. याच्यामुळे आपल्या पालक चाटला एकदम क्रिस्पीनेस येणार आहे. 1 छोटा चमचा ओवा पूड, 2 छोटे चमचे लाल तिखट. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, चिमूटभर खाण्याचा सोडा. थोडं पाणी टाकून बॅटर बनवून घेते. आपल्याला पिठामधल्या गुठळ्या फोडून घ्यायच्यात. आपलं बॅटर आता तयार आहे. ते एवढं घट्टसर पाहिजे आपल्याला, म्हणजे आपल्या पालकच्या पानांना हे बॅटर व्यवस्थित चिटकेल. मी गॅसवर कढई ठेवले, त्याच्यामध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. आता आपल्याला बॅटरमध्ये ही पालकची पानं बुडवून घ्यायची आहे. मी आता अशाच प्रकारे पालकची पानं सोडून घेते तेलामध्ये. आता मी हे पलटी मारून घेते. आपला पालक आता झालेला आहे. तो मी टिश्यू पेपरवरती काढून घेते. आता मी अशाच प्रकारे पालक बॅटरमध्ये घोळवून तळून घेते. आता मी तुम्हाला पालक चाट बनवून दाखवते. त्यामध्ये दही घालते वरना. चिंचेची चटणी टाकते. ही चटणी मी आय बटनमध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की बघा. पुदिन्याची चटणी घालते. ही चटणी मी आय बटनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही नक्की बघा. आता यावर मी बारीक चिरलेला कांदा घालते.
मी यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालते, चाट मसाला टाकते आणि मी मगाशी साहित्यामध्ये जिरं पूड दाखवलेली नाहीये, मी आता इथे जिरं पूड घालते, कोथिंबीर टाकते, बारीक शेव घालायची आहे, खारी बुंदी घेतली आहे मी आता हीच प्रोसेस या इकडून पुढच्या बाजूंना सुद्धा टाकून घेते। सजावटीसाठी डाळिंबाचे दाणे टाकते, खाण्यासाठी आपला पालक चाट मस्तपैकी तयार झालेला आहे। तो तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की ही रेसिपी कशी झाली। माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन मिळेल। तुम्ही वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद।